कांदो टोमॅटो मिरची सगळं मिक्स करून ठेवल्या ना आणि पीठ घालूचा वत पीठ याच्यात तव्यात तवो ठेवलेलो तापान हैराण झालो तवो भाजूचा असत पीठ पण तवो हैराण झालो तापान आमचा पण या गाई घालीत असतात तवो पेच तरी एकदाचा म्हणजे तू मोकळा मी मोकळा पेचून टाक आपल्याकडे काय पैसा अपाट आहे खरा निवडते आहे मी परिस्थिती आहे माझी. चल मग खा मिरिया काय खात चल चला चल ते का वर कर गायक गायक वर कर चले हळी चला ए हो बा इलो पिंके हो काय गोयवंड्यात ना खास बोलावला ढोरा आडाऊक आज पिंक्याईला ढोरा काक गडग्यात घातलेली राखता फक्त सकाळीच किरण मस्त पडलाय बघा. गिराईक कोण असं सांग 3 पाडे देऊचे होत मोबाईल वरच टाकायची कोण पाडे हा दांडो घेऊन जाऊ पुणग्याक जोडूक चाललंस की दांडो घेऊन ता आधी सांग माका पुणग्याक चाललंस की काय जोडूक सकाळी ऊन लागला करा एवढा भारी इकडे बराच यासा ऊन एक दिवस भर लागला तर माझा आउट लावून होतं म्हणून तुका सांग आव्हान बिव्हान काढून जा नाही का वायदर आता आव्हान आउट लावले ते लाव भैमुग ना इकडे तीळ पेरलेलो आहे बघा केळी इकडे भाजी पेरलेली आहेत तरी पाल लाल भाजी शाळा दीपिका आणि चैतन्य घराकडे चष्मा तोंडा तोंड काय पिटलं गो सांगायचं कधी एक रेसिपी हो 5 मिनिटात कापलंस ना बाकीचा कापलंस ना ते तू राखी बनवलं शाळेत नेण्यासाठी बापरे भाज्या एवढी मोठी कशा ती काय म्हणती हात केवढा नंदन तुझा राखी केवढी बनवलीस छोटी बनवायला पाहिजे बहिणी शाळेत बांधणार मग तुला राखी बरं केलं आता आम्ही सपवतो जागेत मी असताना काय काय एक तास जोरात भूक लागली त्याकडनं यायला भाकरीत नाही जेवणच केलं नाही आहे आईची चुकी नाही माझी चुकी मी सांगणार नाही येणार कांदो टोमॅटो मिरची सगळं मिक्स करून ठेवल्या ना आणि पीठ घालूचा वत पीठ याच्यात तव्यात तवो ठेवलेलो तापान हैराण झालो तवो भाजूचा असत पीठ पण तवो हैराण झालो तापान आमचा पण या गाई घालीत असतात तवो गाडी घालून देतो काय टाकलंच नाही त्याला नेमकीच आधी या केलं तुझ्याकडे चोपडे कशाला ग तुला चहा थोडीशी तुला काय पाहिजे पिंक्या तुझ्या निमित्तानं माका तरी मिळत का नाही नवीन डबा माका विचार जुनोट डबो आहे तो नवीन डब्यातला काऊक नाही काढलेला पीठ भाजा तेल नाही टाकत असंच भाजूचं
शिकवता तुका कोण शिकवीत आधी पप्पा तुका रात्री शिकून दमले काय शिकवतले तुका काय माहिती आहे तू कोविडचं गड्डो काय का कसलो गड्डो केलाय याव याव मनात सांगितलं पिंक्या नाही म्हणत होता नाही नाही दाखव काय हसता पिंक्या नव्हता त्याची आगात मोठी आहे पिंकेचे पिंक्या जाऊ नाही नाही पिंक्या पाहिजे असा म्हटलं तर असा होताला आई सारख्या करूक लागले खाले पण सकाळी गेलं तुला उठते तसं भोवाळता तू उठा उभा सांगलं बघा तुमचा शेंगदाण्याचा तेल तुला चमक ती लाईन करलो ते भाजी तो माप होता झक मारले नाही म्हटलं येता तो बाबले आयता कॅमेरा घेतला तर मारेन तुझा मुस्काट फोडून टाकेल कॅमेरा मागचा बघा काय चालू असतात नंतरचा मारा नसता त्याच्यात नाही ना बघा का पकड घेऊन वाजवता हजवता म्हणजे लावा नाही ते कपडे तरी धुवून ये जा चल भाल्या चल कोणा सांगत कपडे धुवून 2 भाकरी लागते आमका पिटल्याबरोबर आम्ही का कपडे वाळात का सोडूचेच तुमच्यावर न टाकी ती सोडून देईन खाली फोटो धाडचा आहे ते वाचू हे माझ्या संप सकाळी पिठल्याची रेसिपी तुम्ही या झुणका भाकऱ्याची भाकरीची रेसिपी त्याच्यावर जाऊन बघा मालवणी रायता या चॅनलवर जाऊन बघा त्याच्यावर मालवणी रायते गेलंय म्हणजे आता पिंक्याचं काढणार ते का मग म्हणते चुलीकडे घेऊन तू मर्रादी रायता चोड वास येता आणि नंदन ढवळता पिठला बघा डोक्याला कसं चालता आता लय असा काढून ठेव काय काढून कोण असावा बघ रे इथे डोक्यात चावता रे उतूर असा चावता तर आग लागा ते डोक्यात ते कसं काय विचारायचं तर मास्तर पडत होता असा पाठी पडल्या पाठी नाही माका पडाक होता असा असा पडाक होता सकाळपासून तुका पुढे पडा पता घाल पिठल्यात कांदो म्हणजे तरी तुला फोन ऐका घेतला काय ब्लूटूथ हा बोलू कानाक लावून ठेव तू कर रेसिपी तर अशा प्रकारे तेल ओतून तेलात मसाला मारलेलो फेकून उपडी केलं मग तुझं झेजर कांदा काढलाय बघ हा काय नंदन तुझा या नंदन चानू तुझा नंदन नाही काय घालणार ताई खोबरा बघ हो ह्या कायची पद्धत खोबरा डायरेक्ट पिठल्यात टाकलं डायरेक्ट ही पद्धत खराब ओरडते ही होय काय रे नक्की ते कॅमेरा कपडे धरू कुठे कितीशे झाले भेंडी काय धरले आमचे बघलं किती धरले असते कळेच आता दिलंस तू तुझे भेंडे आमका काय भेंडे दिलं धरलंस की देशी आमका म्हणजे तसं काय नेतच नाही तसं काय सांगत काय दिलंय सांग काय सांगत काय भेंडे दिलं मग आता धरले भेंडे धरले हो आता नाही भेंड्याचं नाही तू भेंडे काटा मग नारळ दिलं नारळ कोणा तेल दिलं धर तू शेंगे दिलं शेंगे दिलं ह्या दिलं घी हो काढू किल्लं शेंगे दिलंय काढू आम्ही तू शेंगेत आहे तेल नको आपण शेंगेत बाबा एका सकाळी बाजला आता एका आपला काय जेवण करायचं काय नाही ना म्हणून सांगणार नको मी काय नारळ दिलं पाच भाऊजी इले की बरोबर सांगतात बस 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 झाड तरी झाड झाड काठी कशा झाड का खायचं झाडू सांगता झाडू आणि गे झाड खोबऱ्या आहे वरडा तू करे काय गो आता एवढा खोबरा का तर पिठला आणि भाकरी खाऊची नाही हा गो पिठला आणि भाकरी कोण खाना पिपळी रे हा ही बोलत ती ही होय ती नजी बघ ही होय ना काहीतरी मी घेऊन लावलं ही पिपळी ही बघा माझ्याकडे होता मी काढलंय तकाच काढ हे लहान मुलांका उजळून भरवतं ती बघा पिपळी नंदन तू स्वतः बनवली राखी खरं सांग खरोखर तेव्हाच वाकडं तिकडं कापून ठेवलं आयन मनी देत आणि पसवले कोणी हे काय बनवलंय भारी बनवलंस रे फक्त जरा मोठी झाली हात मोठं कोणतो बघ माझ्या पंढरपूर येत गोंडे त्यांची कुटूचे तुकशी नको कुठू कशा आहे नाही ते काय कुठायचं काय बनगड मग ते काय ते येत नाही हा फक्त गावठी मत हत्ते गावठीत कुठूच पण मी कुठीतच नाही काय नाही होऊचे तरी तिळ होतात ते
सुपारी हा असं असतं आता गोंड्यांचं काय नाही एवढं मोठं प्लॉट करतात त्यांना काय कुठीत राहतं. पेच तरी एकदाचा म्हणजे तू मोकळा मी मोकळा पेचून टाक. आपल्याकडे काय पैसा अपाट आहे, खरा निवडते आहे मी. ही परिस्थिती आहे माझी. मूर्ख सांगलाला कळत नाही काय नाही. येतोय चल तू पिठला वाचतोय तोपर्यंत. भाजतात. कांद्यात पिठला ओतून झालेला आहे पीठ. तू ना सगळ्याचा ना थोटान करून टाकशील. किती पीठ घेतलेलं? 1 किलो. अंदाज कसे धाव दे वाटत तेवढा घ्यायचा आणि पिठला करायचा. ह्या मरणाचा घ्यायचा, ता मरणाचा घ्यायचा. हा ह्या मरणाचा ता मरणाचा. चाललो मी. काय भाकरी मी घरी खातो. तर चला मित्रांनो, सकाळी सुरुवात झाली ढोरा वगैरे सोडून. आता बघूया पुढचा काय काम. होता कामं भरपूर असतात तशीच, पण दाखवता येत नाही काय बाकी. तर चला, पाऊस वाज थांबला. जर तापला तर नांगरूचा त्या दिवशी नांगरलं आहे, म्हणजे नाचणी लावूची अजून. तर नांगरून वगैरे झाला. तर चला पुन्हा बघूया. आज जर तापला तर नांगरून घ्यायचा आणि मग आऊट लावायची. काय लागो पिठला खाऊन पिठला ना, पिठला गावचा. अरे पिठला भारी आहे ना या बघ. पिठला भारी आहे, भरून भरून. ए चललास होय. 2 गिरायका गेली म्हणून सांगा. कोणाक सांगा? चला, काल इलेली वळीवड्यातली माणसं आज चालली. याच्याकडे मोठाच बोजा दिलं. खाली वाकत. अरे तो ऐकत नाही आता, आपणच घेतलंय ना. चल काकी चल. काय होय ना रे. त्यांनी बाय तू बॅग घ्यायची त्याच्याकडे दिलं असती. बाईकडे दे बाबू, जपणार नाही. धाईबाई टाकत त्याका चलत जाऊन दे असं होत. फेकून टाकी. खूप लय जाणीचं बाबू कळला पहिला. चला, वळीवड्याक चालली दिंडी. गो बाय गीत आहे पुढे आकाडतं की गो. खूट काढते. थांब आता तुझं कसं काढते बघ. दांड कावतोय औषध यांच्यापासून माहिती आहे ना. गोमित्र आता कायचा काय करू तंबाखू टाक. एवढा टाक. आणि केवढी वाटते ती? का बाटली मोठी आहे ही. थम्सअप मोठ्या 10 लिटरच्या बादल्या जायचा टाक आणि फवार. एवढा थोडा टाकायचा की अख्खी सगळी टाक. 10 लिटर. 10 लिटरची नाही बाटली आहे. सगळा घातलेला. चला बाय बाय. रिक्षावाला येते. बोजात तू सरळ घे. ह्याचं चोप काढ बायचो. ती अशी काय ठेवलं असती. चल रे बाय बाय. पुन्हा भेटू कधी. चला यांका बाय कर सगळ्यांका. बाय. फोन कर. फोन का चार्जिंग नाही आधी तुमचे. नसलं तर एका नार्वेकराक सांग. हे बाय ओके. हां फोन करा. हा नंदन का सांगतोय. चला तर मित्रांनो, पिंकी आणि वळीवड्याक चालली आज दुपारी. आणि आता आपण बघूया आऊट काढूचे आव्हान. नानानी गेलेत पुढे. मी आता ढोरा घेऊन जातोय. तर चला तुम्ही पण